नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं sasszon मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Amazonनं काढलेला ॲस्ट्रो नावाचा जो घरगुती रोबोट आहे त्याविषयी आपण बघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल की Amazonचा जो रोबोट आहे तो कसा दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीन पाहत असाल आणि बॉडी आहे, त्यामध्ये चाक सुद्धा आहेत, म्हणजे तो फिरणारा रोबोट असणार आहे. आपला फिरणारा रोबोट आहे, तो असिस्टंट आहे. काही काम वगैरे तो जास्त करणार नाही, कारण तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये हात वगैरे काही नाही, तो काही तुम्हाला पाणी वगैरे आणून देणार नाही. चला मग समोरच्या स्क्रीनवर जायचं आहे आपल्याला. या ठिकाणी त्याआधी Amazonने काय म्हटलेलं आहे, Amazon म्हणतो की या रोबोटला मी असं डिझाईन केले जे की तुम्हाला आवडेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रोबोटला ॲनिमेटेड आणि मैत्रीपूर्ण दिसण्यासाठी डिझाईन केलंय. त्याचबरोबर आणखी काय, डोळे आणि शरीराच्या हालचाली वापरकर्त्यांच्या परस्पर संवादाला प्रतिसाद देतात. म्हणजे त्याचं म्हणणं काय, आपण आता मी वापरतोय समजा रोबोट, तर मी काय हातवारे करीन किंवा काही कमांड देईन, तर तो काय करणार रोबोट त्या इशाऱ्यांना, त्या कमांडला, त्या हातवाऱ्यांना तो प्रतिसाद देणार. बरोबर आहे. आणि त्याच ठिकाणी आणखी काय त्याचे स्पेसिफिकेशन वगैरे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता त्यांनी काय म्हटलंय, रोबोट स्वतःहून एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाणार आहे. बरोबर. या ठिकाणी आपल्याला दोन चाक दिसत, म्हणजे तो या खोलीतून त्या खोलीमध्ये जाणार आहे, पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरणार आहे. स्वतःभोवती फिरू शकतो, वस्तूभोवती फिरू शकतो, पाळीव प्राण्यासारखं तो काय करू शकतो. अडथळा आला तर टक्कर टाळण्यासाठी ब्रेक सुद्धा मारू शकतो. म्हणजे यामध्ये सेन्सर दिलेले असणार आहेत 100%. कारण जेव्हा समोर काही वस्तू येणार आहे, सेन्सर नसेल तर तो त्याला कळणारच नाही पुढे काय आले. या ठिकाणी यामध्ये सेन्सर आहे, समोर कॅमेरा आहे, तर तो सगळं डिटेक्ट करणार आहे. समोर चेअर आलेली आहे, समोर दरवाजा आहे, भिंत आहे, काय हे सगळं तो डिटेक्ट करणार आहे. म्हणजे एकंदरीत त्याच्या अवतीभोवती पूर्ण सेन्सर आहे आणि त्याच्याभोवती तो काय करणार आहे, त्याच्या नियंत्रणानुसार चालणार आहे. डिव्हाइसच्या पायथ्याशी जोडलेला एक पेरिस्कोप म्हणजे काय, त्या स्क्रीनमध्ये आणि बॉडीमध्ये जो मागचा साईडला जो रॉड दिसत त्याला पेरिस्कोप म्हणलाय. तो खाली वरी करता येतो. म्हणजे आता सुद्धा तो कसा आहे, बेसिक लेवलला आहे, म्हणजे खालच्या लेवलला आहे. जेव्हा आपल्याला त्याचा उंच करायचं, म्हणजे उंच केलं तर काय होणार आहे, उंचीवरच्या वस्तू सुद्धा तो डिटेक्ट करणार आहे, बघू शकणार आहे. त्याचप्रमाणे आपण काय करू शकतो हे बघा. ॲस्ट्रो रोबोटच्या पुढील बाजूस असलेले सेन्सर अडथळा न येण्यास मदत करतात, हे आपण बघितलेलं आहे. ॲस्ट्रो Amazonच्या अलेक्सा व्हॉइस असिस्टंटचा वापर करणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जसा गुगलचा जो फोन आहे आपला, गुगल असिस्टंटचा आपण म्हणतो हॅलो गुगल, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा अलेक्साचं एक व्हॉइस असिस्टंट आहे, जे की त्याबरोबर कमांड घेणार आहे. म्हणजे मी सांगितलं अलेक्सा स्टार्ट द यूट्यूब, मग स्टार्ट यूट्यूब म्हणलं की तो काय करणार, आपल्या स्क्रीन जे आहे आपण बघितलेली आहे तिचे, त्या स्क्रीनवर आपल्याला यूट्यूब चॅनल स्टार्ट करून देणार आहे. आपण गाणी बघू शकतो. तुम्ही 6व्या पॉईंटमध्ये बघाच ना, TV शो किंवा पॉडकास्ट यासारख्या मनोरंजनाची सेवा देऊ शकतो. म्हणजे TV शो, पॉडकास्ट या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करू शकतो. हे बघा, या ठिकाणी ॲस्ट्रो आणखी काय करतो, आपल्या घरातली जे स्मार्ट होम डिव्हाइसेस आहेत, स्मार्ट होम डिव्हाइसेस म्हणजे काय, आता AC असेल, रिमोट कंट्रोल फॅन असेल, आपला रिमोट कंट्रोल फ्रीज असेल, TV असेल, या सगळ्या डिव्हाइसेसना जर आपण कनेक्ट केलं ॲस्ट्रो सोबत, तो काय करणार, ॲस्ट्रो यांना बंद चालू करणे, याची स्पीड कमी जास्त करणे, गोष्टी ॲस्ट्रो आपण च्या मदतीने आपण करू शकणार आहात. या ठिकाणी रोबोटमध्ये काय दिलेलं आहे, आणखी सुरक्षा वैशिष्ट्ये देखील यामध्ये आहेत. सुरक्षेची वैशिष्ट्ये म्हणजे काय, तो तुमच्या घराची सुरक्षा सुद्धा करणार आहे, नजर ठेवणार आहे तुमच्या घरावर. ॲस्ट्रो वापरकर्त्याच्या घरी असताना स्वतंत्रपणे गस्त घालू शकतो. म्हणजे आपण असो नसो, आपण झोपलेले असो, तो काय स्वतंत्रपणे आपल्या पूर्ण घरामध्ये इकडेहून तिकडे फिरणार आहे, चेक करणार आहे, कोणी आलं कोणी गेलं. हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या मेंबर्स वगैरे, जसं आता आपण आपल्या मोबाईलमध्ये जसं फिंगरप्रिंट लावतो, म्हणजे मला म्हणायचं काय की तुम्ही तुमच्या ॲस्ट्रो रोबोटमध्ये फिट करू शकता डेटा, की हे आमच्या घरातले मेंबर आहेत, याला सोडून जर दुसरं कोणी आलं तर आम्हाला अलर्ट आलं पाहिजे. मग तो त्याच्या नजरेत दुसरा मेंबर आला की तो अलर्ट, जसं आपल्या घरातला जर पाळीव आपला हे असतो, पाळीव कुत्रा जो असतो, तो नवीन माणूस आला की अंगावर जातो, तसंच ते अलेक्सा सुद्धा आपल्याला अंगावर काही जाणार नाही, पण आपल्याला अलर्ट देणार आहे. त्याचबरोबर आता जर एखाद्याला प्रश्न पडू शकतो, अलेक्सालाच कोणी हॅक केलं तर, बरोबर आहे ना. रोबोट पिक्चरमध्ये चिटीला सुद्धा हॅक केलेलं होतं, त्याचप्रमाणे ॲस्ट्रोला सुद्धा हॅक करता येऊ शकतं. तर त्यामध्ये काय,
तर याची चिंता करू नका, कारण अमेझॉननं सांगितलं की ॲस्ट्रो कॅमेरा, मायक्रोफोन आणि मोशन सेन्सर आपण बटन दाबून बंद करू शकतो. म्हणजे बटन बंद करण्याचं, त्याला बंद करण्याचं आपल्याकडे ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्राइस ॲस्ट्रोची आहे 74,000च्या अराउंडमध्ये ची प्राइस आहे. रिलीज तारीख आणखी जाहीर केली नाही, परंतु साईटवर वगैरे जाऊन आपण प्री बुकिंग करू शकतो. ज्यांनी बुकिंग केले त्यांनाच हे मिळणार आहे सध्या तरी. आणि या वर्षाच्या शेवटी सगळ्यांना म्हणजे ज्यांनी बुकिंग केले आहे त्यांना ते देण्यात येईल असं ॲमेझॉनचं म्हणणं आहे. तर तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही नक्की जायचं आहे, बुकिंग वगैरे करायचं आहे. त्याचबरोबर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि अशी माहिती शेअर करायची आहे, व्हॉट्सअप स्टेटसला वगैरे ठेवायचं आहे, आवर्जून ठेवायचं आहे. तर सगळ्यांना ही माहिती मराठीतनं ही माहिती तुम्हाला मिळते आहे. या ठिकाणी अशाच आपल्या चॅनलवर ॲप रिलेटेड, नवीन टेक्नॉलॉजी रिलेटेड, नवीन मोबाईल रिलेटेड या सगळ्या गोष्टीविषयी आपल्याला सुद्धा या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर लवकरात लवकर काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं.